योगी, तू फूडी आहेस म्हणजे ते समजलं आम्हाला त्या फोटोंवरून. तू माणसांशी बोललास, देश फिरला, एवढे काय समान धागा जाणवला सगळीकडे? 31 देशांमध्ये काय सारखेपण होतं? निसर्ग सोडून, खाद्य पद्धती सोडून बाकी काय जाणवलं तुला? सगळीकडे दुःख आहेत लोकांना, सगळीकडे भय आहेत. जसं म्हणतात की जे फिअर असतात, जे भय आपल्या मनात आहे ते सगळीकडे आहे. लोक सगळे एकमेकांना बघून कॉपी करतात. जसे माझे जे आई वडील करणार तेच मी करणार. कॉपी करणं म्हणजे इथे हसायचं, इथे असं करायचं, इथे पैसे जपवायचे, इथे असं करायचं. आपण एकमेकांना कॉपी करतोय. यांनी गाडी घेतली, मी पण गाडी घ्यायची. हा जॉब करतोय म्हणजे मला पण जॉब केलाच पाहिजे. जॉब नाही झालं म्हणजे आपल्याला असं वाटतं की यार आपण काहीतरी चुकतोय जीवनात. हे नाही, काहीतरी नाही केलं दुसऱ्यांनी जे करताय तर आपल्याला असं वाटतं की आपण चुकतोय कुठेतरी. तर ते कॉमन आहे सगळीकडे तेच त्रास आहे की लोकांना असं वाटतंय की लोकांना ॲक्च्युली माहीतच नाही जीवन काय आहे. आपल्याला माहीत नाही आहे जीवन काय आहे, पण आपण दुसऱ्यांना बघतो की काही नाही आपल्याला माहीत म्हणजे हेच जीवन आहे का, तर मला पण केलंच पाहिजे, मी पण हे केलंच पाहिजे, असं लोकांची कॉपी करण्याची एक स्थिती आहे जी ती कॉमन आहे सगळीकडे, कुठलाही देशात. फिरलं पाहिजे. तुम्ही जास्त लांब फिरायची गरज नाही. तुम्ही आपल्या मधीच बघा, लोक सगळे भय मध्ये राहतात आणि भयमुळे हे सगळं काही चालू आहे. बरं योगी, एवढे देश फिरलास, लोकांना बघितलं, समान धागा सांगितलास, कुठल्या देशात सगळ्यात जास्त वेळ राहिलास तू? चायनामध्ये 5 महिने चायनामध्येच काढले. खूप मोठा आहे चायना, तर ते फिरायला पण वेळ लागतो तिथे. बर. आणि तू जेव्हा फिरत होतास चायनामध्ये तेव्हाच डोकलामचा वाद सुरू होता. हो. मग तुला पुन्हा तोच प्रश्न, तू सारखं भय म्हणतोय आणि मी सुद्धा भयाबद्दलच बोलते, तुला पुन्हा भीती नाही वाटली का की आपण हे दुसऱ्याच देशात आलेलो आहोत, पॉवरफुल देश आहे हा, तू सायकलवर एकटा आहेस, तू तिथे नो वॉर, युद्ध नाहीचे बोर्ड घेऊन तिथल्या स्थानिकांबरोबर फोटो काय काढलेस आणि तिथे सायकल एका ठिकाणी ठेवून फिरलास भरपूर, भीती नाही वाटली? काय अनुभव होता तो सगळा? जेव्हा मी चायनामध्ये एंटर केलं तेव्हाच ते डोकलामचे दोघे बाजूला खूप हिटेड आर्ग्युमेंट ज्याला म्हणतात, खूप बयानबाजी सुरू होती. खूप मोठे मोठे स्टेटमेंट्स येत होते की तुम्ही असं नाही केलं तर आम्ही अटॅक करणार, हे करणार, ते करणार. तर मला हे माहिती होतं की जर जसं अमेरिकानी व्हिएतनामवर जे वॉर होता ते त्यांना सोडावं लागलं कारण पब्लिक सपोर्ट नव्हतं त्यांच्याकडे. तर मला असं वाटलं की जर मी दोघी गव्हर्नमेंटची पब्लिक सपोर्ट काढली तर ते वॉर नाही होणार. तर मग मी एक बोर्ड बनवला की नो वॉर 3 भाषांमध्ये, एक इंग्लिशमध्ये, एक हिंदीमध्ये आणि एक चायनामध्ये. तर ते मी लोकल आणि तिकडच्या लोकांना पण तेच पाहिजे की वॉर कशाला पाहिजे, ते त्यांच्या जीवनात खुश आहेत, ते आपल्या खूप पुढे आहेत, तर त्यांना कशाला वॉर पाहिजे. तर त्यांच्यासोबत मी फोटो घ्यायचा आणि त्यांच्यामध्ये सोशल मीडिया म्हणजे आपल्या इथे खूप वेगवेगळे सोशल मीडिया असतात, फेसबुक आहे, व्हॉट्सॲप आहे, वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत. तिथे एकच आहे WeChat, आणि ते भरपूर यूज करतात तिथे. तर मला असं वाटलं ते तिथे व्हायरल झालं की म्हणजे ते खालचा एक पब्लिक सपोर्ट येईल आणि एक प्रेशर निर्माण होईल तिथे पण की आपल्याला युद्ध नाही करायचं आहे. तर मी प्रयत्न केला, आता मला नाही माहीत. नक्कीच प्रयत्न, म्हणजे खारीचा वाटा देखील महत्वाचा आहेच ना. तिच्या अंगावर 3 पट्टे रामाने ओढलेच शेवटी. कुठेतरी याची दखल घेतली असणारच. चायनामध्ये सगळ्यात जास्त काळ तू होतास. या काळामध्ये तू सायकल ठेवलीस आणि ट्रेनने फिरलास, खूप काही बघितलं चायनामधलं. तो विशेष करून मला ते एक व्हॉट्सॲपवरती एक व्हिडिओ मध्ये एक व्हायरल झालेला होता की प्रचंड उंच ठिकाण आहे आणि
पूल आहे तो काचेचा पूल आहे आणि तिथून जाताना कुत्रंही घाबरतंय, माणसांना ओढत ओढत न्यावं लागतंय. तिथे जाऊन आलेला आहे हा. काय होतं ते? तर मी सायकल म्हणून ठेवली होती एका जागी. माझे जे मित्र होते कतारचे त्यांच्याच घरी मी ठेवली होती. बर. कारण जेव्हा हे युद्धचा वातावरण सुरू निर्माण झाला होता तिथे, तर मला असं वाटलं की युद्ध होणार की काय होणार. तर मला ते वाटलं की काय पण होऊ शकतं, घडू शकतो. हो. तर माझी तयारी पाहिजे इथून बाहेर पडण्याची. तर म्हणून मी सायकलला बाजूला ठेवलं की सिटी ॲक्सेस मला लवकर पाहिजे. हो. तर मी सायकलला ठेवलं माझ्या मित्राच्या इथे आणि मग मी म्हटलं की मला चायना बघून घेऊ की वॉर झाल्यानंतर मग किती वर्ष ते बंदच राहणार आपल्यासाठी. तर मग मी म्हटलं की लवकर लवकर बघून घेऊ आणि बघू काय होतं मग पुढे. तर वॉर नाही झाला. तर मग मी परत आलो सायकलवर आणि फिरायला सुरू केलं. आणि ते ट्रेननी जेव्हा मी फिरत होतो, हे सगळं बॅकपॅकिंग करत होतो, त्याच वेळी हा माउंटन आहे, म्हणजे त्यांच्यात सेक्रेट माउंटन म्हणतात त्यांना. बर. ते 5-6 माउंटन्स आहे तिथे. तिथे त्यांनी खूप उंच उंच जागा आहे ती, जिथे खाली बघितलं म्हणजे काय तुमचं राहणार नाही आहे तिथे. खालीच जाणार. खालीच जाणार तुम्ही. तर असे जागी होते तिथे आणि काचं आहे तिथे आणि खाली काय पण नाही, तुम्ही सगळं बघू शकता. तर खूप लोक त्यांना भय वाटायचं की कसं जायचं. तर मी गेलो तिथे आणि तिकडचेच 2-3 मुली होती, ते रडत होते एका मध्ये जाऊन की मला खूप भय वाटतंय असं. तर मी त्यांना असं जितकी मला इंग्लिश येते आणि जितकं चायनीज मी बोलायचो त्यांच्यासोबत, त्यांना मी सांगितलं की काय नाही होणार, एकदा तुटलं की आपण सगळेच खाली जाणार. तर आणि नाही तुटलं तर आपण बाहेर पडू ना. तर प्रयत्न करायचा आपण. आणि थांबून राहून काहीच होणार नाहीये. थांबून त्याच्यावर जास्त जोर पडतोय. बरं, मग ते एक अख्खा दिवस तू गेलास, अख्खा दिवस चाललास, पुन्हा 1-2 दिवस काहीतरी सलग चालत होतास, ते हेच ठिकाण होतं का? नाही, ते वेगळं एक होतं की एक मोठा माउंटन होता. ते क्लाउड्स जे असतात त्याच्या वरती तुम्ही जाऊ शकता आणि तिथे तुम्हाला सनराईज बघायची संधी भेटते. तिथे जाऊन बघायचं? हो. तर त्यासाठी तुम्ही रात्री सुरू करायचं आणि पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्री असं बापरे करायचं. आणि रात्रभर तुम्ही वरती पोचले की सकाळपर्यंत 5-5:30 पर्यंत तुम्ही तिथे पोचले की तिथे मग सनराईज बघायचं आणि मग काय नाही, परत खाली यायचं मग. पण हीच सगळी गंमत अनुभवलीस ना तू? हो. काही लोक म्हणत होते एकट्या नको जाऊ असं, तिकडचेच लोक एकट्या नको जाऊ. पण असं वाटलं की काय नाही, तिथं सगळं सोय आहे, तर का नाही, म्हणजे एकट्या जाण्यात काय भय नाही आहे. आणि आपल्याला ते लोकांनी शिकवलं की अंधार झाला म्हणजे घाबरायचं. तर असं काय नाही आहे. अंधारमुळे आपले जे सर्वात डिफेन्स मेकॅनिझम आहे, आपले डोळे, ते फक्त आपल्याला यूज करता येत नाही, म्हणून आपण डिफेन्सलेस होतो. कोणी आपल्याला अटॅक करू शकतो. म्हणून तिथे काळजी घ्यायला पाहिजे. असं नाही की तिथे भूत येणार आहे, काय येणार आहे. ते आपल्याला काय काय गोष्टी सांगून आपल्याला घाबरून ठेवतात. तर माझंही तसं बाळपण तसंच गेलं आहे की कुठला एक अंधार जागा असेल तर असं ओम नमः शिवाय करून आपण बाहेर पडतो. तर ते आता सुटलं आहे की काय घाबरण्याची. त्या लॉजिकमध्ये तुम्ही जर कुठल्याही गोष्टीला जर तुम्ही लॉजिक विचारलं, फक्त विचारपूस केली की असं का घाबरायचं, तर तुम्हाला असं वाटेल की त्यात घाबरण्याची काय गरजच नाही आहे. बरोबर. तर ते नॉर्मल वाटतं मग त्याच्यानंतर. आता इथे कोण आज्या बिज्या बसल्या असतील, आया आपल्या आया बसल्या असतील, त्या म्हणत असतील मनामध्ये, भूतासारखा फिरला एकटा, काय घाबरणार आहे आता. एवढा फिरलास 31 देशांमध्ये, कुठला देश आवडला, म्हणजे असं वाटलं की बास आता इथेच राहायचं, इथून नाही बाहेर पडायचं, असं कधी झालं? असं नाही की तिथेच राहायचं. पण इराण खूप आवडलं होतं, कारण तिकडचे लोक खूप. इराण आवडलेला होता. आई लक्षात घ्या.
पण खरंच इराण खूपच चांगलं आहे. तिकडचे लोक इतके प्रेमळ हो, आहेत. अगदी. आणि नाही, ती मुलगीमुळे म्हणून पण तसं इराण खूप चांगलं आहे. आपल्याला टी व्हीमध्ये जे आपण बघतो ना ते सगळं खोटं आहे. बर. हां. तर कोणी रिपोर्टर असेल तर ते तुम्हाला लिहू सांगून शकता. हां, ते लिहू शकता तुम्ही की ॲक्च्युली इराण डेंजरस नाही आहे. तुम्ही निवांतपणे एकटे पण तिथे फिरू शकता. हां. आणि काय पण नाही तिथे. तुम्हाला काय नाही दिसणार तिथे. नॉर्मल लोक दिसतील तुम्हाला काम करताना, आपले बिझनेस करताना, रस्त्याच्या बाजूला विक्री करताय काही, एकदम साधारण. माणूस इकडून तिकडून सारखाच नाही का? पण त्यांच्याकडे वेळ खूप आहे. हां. ते असं नाही की मला पैशासाठी म्हणजे पूर्ण दिवस त्या त्याच्या पाठी पाठी धावताय. हां, तसं नाही त्यांचं. जसं खूप वेळी मला जे लोक भेटले ते आपले दुकान बंद करतात, चल माझ्यासोबत. तर ते मला आपल्या मित्रांना भेटायला घेऊन जायचे, त्यांच्या आईबाबांना भेटायला घेऊन जायचे, कुठला दुसरी चांगली जागा असेल ते बघायला घेऊन जायचे. तर दुकान बंद करून म्हणजे मला असं वाटायचं की तुझा बिझनेस नको हे व्हायला. ते म्हणायचे म्हणजे ते होत राहील असं. हां. हां. तसं त्याचा इतका हे नाही करायचा की कामच करायचं दरवेळी. तर ते खूप चांगलं आहे तिथे, म्हणजे खूप माणुसकी तिथे. माणुसकी आहे. हो. ही माणुसकी इराणमध्ये जसं तू म्हणलास की तो आवडला तुला देश, तशी माणुसकी सगळीकडे आहे असं तू सुरुवातीलाच म्हणला की कुठे काही त्रास नाही झाला. पण इतक्यात बॉर्डर बदलली. माणसांचा तर चांगला अनुभव आहे, बॉर्डर बदलताना कधी त्रास झाला का? त्रास नाही, पण जेव्हा मी म्यानमारहून इंडियाला मणिपूरचा जो स्टेट आहे तिथे मी क्रॉस करत होतो. म्यानमार आपला बाजूचा देश आहे, बर्मा. तर त्यांचा नियम होता की मी त्या बॉर्डरच्या म्हणजे तो बॉर्डर मी क्रॉस नाही करू शकत त्यांच्या नियमानुसार. तर मला असं वाटलं की मी इंडियन आहे, 10 मीटरचा एक पूल आहे 2 देशांमध्ये. तर हा पूल क्रॉस केल्यानंतर मी इंडियनच आहे, तर त्यांना का त्रास होतोय. तर त्यांचं लॉजिक मला समजून घ्यायचा नव्हता. कारण मला असं वाटलं की कारण मला असं वाटलं की मी इतके त्यांचे पहाड क्रॉस करून आलोय आणि आता ते 10 मीटर साठी मला ते सांगताय नाही तू परत जा आणि फ्लाईट घे. तर मला असं वाटलं की नाही, मी जाणार म्हणजे जाणार. तर मी त्यांना ठीक आहे मी नाही जाणार असं सांगून मी त्याच टाउनमध्ये परत आलो आणि मी लोकांशी बोललो की ह्याला इल्लीगल कसं क्रॉस करायचं. घ्या आता पत्रकारांनी लिहू नका. मी डोळे मारले मग तर स्माइली पण आहे. तर तिकडचे 2 लोक भेटले, ते म्हणाले आम्ही तुला क्रॉस करून देऊ, आम्हाला काय पैसे नाही पाहिजे, पण आम्हाला हे त्रास माहिती इकडचं, तर आम्ही तुला क्रॉस करून देऊ. त्याच वेळी मी ट्विटरवर चालू होतो. मला असं वाटलं की सुषमा स्वराज मला काहीतरी हेल्प करतील. तर मी सगळ्यांना टॅग करत होतो हे ते. तर त्यांपैकी एक जे चीफ मिनिस्टर जे आहेत मणिपूरचे, त्यांच्या ऑफिसमधून रिप्लाय आला की काय त्रास आहे, तुला तर यायला द्यायला पाहिजे, तू इंडियन आहे. तर मग त्यांनी जेव्हा सगळं काय समजून घेतलं, त्यांनीच सांगून दिलं की तू लिगली क्रॉस करू शकत नाही, तर तुला इलिगलच यावं लागेल. तर त्यांची तयारी होती. त्यांनी सांगितलं की आम्ही बोलून घेतो पोलिसांशी वगैरे, तुला कोणीतरी भेटेल तिथे. आणि जे मला भेटले होते ते त्यांच्या ओळखीचे होते. काय करावं आता. तर तेच म्हणजे आम्ही सोबतच ते ॲक्टिवा घेऊन आले. त्याच्यावर मी आपलं सामान ठेवलं. बॉर्डर 5 मिनिटाचं ते प्रवास होता. ते क्रॉस केलं आणि दुसऱ्या दिवशी माझी सायकल आली. तिकडच्याच एका लोकल माणसाने चालून आणली. तिकडचे जे 5 किलोमीटरच्या दरम्यान जे लोक राहतात त्यांना काही बंधन नाही, ते फ्रीली तिथे फिरू शकतात. बॉर्डर पण फ्रीली क्रॉस करतात, त्यांना काही रोकटोक नाही. आणि फक्त तुमच्याकडे सामान असेल तर त्यांना माहिती आहे की हे तुम्ही टुरिस्ट आहात, तर म्हणून ते तुम्हाला थांबवतात. आणि मी तर इंडियन आहे, तर त्यांना असं वाटलं की हां तर इंडियन इकडचाच आहे हा तो, तर ते त्यांनी काय थांबवलं नाही ॲक्टिवावर.
ऍक्टिव्हावर झालं. हो. हा. आता पण ते तिकडचे जे लोक आहेत ते टचमध्ये आहेत. हो. क्रॉस केल्यानंतर तिकडचे जे SP हा. आहे, सुप्रिटेंडेंट पोलीस, हम्म. त्यांना माहिती पडलं की असा कोणीतरी सायकलवर आला आहे. हम्म. तर त्यांना असं वाटलं की काय करतोय हा, म्हणजे विचारपूस करायला ते त्यांनी ऑफिसमध्ये बोलवलं. हा. तर माझ्या हॉटेलमध्ये जिथे मी थांबलो होतो, माझी सायकलचा वाट बघत होतो मी, तर त्यावेळी त्यांनी बोलवलं ऑफिसमध्ये. तर मी गेलो तिथे. त्यांनी खूप चांगलं माझ्याशी खूप चांगल्या प्रमाणे बोलले. लंच दिलं, वा. सगळं काय झालं. हा. आणि मग ते म्हणाले की तुझं इमिग्रेशन नाही झालं आहे ना. हा. तर मी म्हणालो हो, पण त्याचा मला काही, मी इंडियामध्ये आलो आहे, मला खूप झालं आहे. तर ते म्हणाले नाही एक इमिग्रेशन आपण काहीतरी करू. हा. तर मी म्हणालो पण म्यानमारचा एक्झिट तर नाहीच आहे माझ्याकडे, तर तुम्ही एंट्री कसं करणार. हा. तर ते म्हणाले आपण काहीतरी करू. तर त्यांनी सांगितलं त्या माणसाला की काही असो, याला एंट्री करून दे. हा. मग झाली. मग झाली ती एंट्री. हा. नाही तर मग पुन्हा म्यानमारला जायला पंचायत. नाही, आता माहीत नाही मला काय होणार आहे. परत जर मी अर्जी दिली की मला विजा पाहिजे, हा. जर त्यांनी विजा दिला म्हणजे ते विसरून गेले. जर नाही दिला म्हणजे मला समजेल की त्यांच्याकडे रेकॉर्ड झाला आहे हा. की याला नाही येऊ द्यायचं असं. तर बघू. पण बाकी ठिकाणी विजा प्रॉब्लेम कुठेच झाला नाही. नाही असं म्हणजे प्रॉब्लेम तेव्हा असतो आपल्याला, जेव्हा आपल्याला वेळ नाही, जेव्हा आपण प्रयत्न करू शकत नाही, हा. त्याचा काय पर्याय नाही. हा. पण मला सगळ्यांचाच एक पर्याय होता माझ्याकडे. वेळ हो, त्याचं सोल्युशन आहे माझ्याकडे. तर आहे सोल्युशन. आहे, खरोखर आहे, की जे आपण पॅनिक होतो कुठल्या पण गोष्टीने, ते योगी कधी होत नाही. कारण की त्याला ज्या गोष्टीला जेवढा वेळ हवा आहे तेवढा तू देतोस, नाही का. एक मनातला, सगळ्यांच्याच मनातला प्रश्न आहे. म्यानमार पर्यंत येऊन पोहोचलो नाही, मणिपूरला आलोय आता आपण. तर आलो म्हणजे भारतामध्ये आलो. 24,000 किलोमीटर पूर्ण होत आले. या सगळ्या प्रवासामध्ये सायकल किती वेळा पंक्चर झाली? 2दाच झाली. दोनदा? हो, ते पण खूपच अगोदर स्पेनमध्ये. सुरुवातीला दुसरा देश होता तो, त्याच वेळी दोनदा तिथेच झाली होती. त्यानंतर मग नाहीच झाली. बापरे, म्हणजे हा पुन्हा योगायोग मानावा का, की सायकल तेवढी भारी आहे तुझी? नाही, असं सायकलचं काय नाहीये. मला असं वाटतं खूप जिद्दी सायकल आहे ती. जिद्दी सायकल आहे. तर मला असं वाटतं की माझ्याकडे जास्त सामान नाहीये. आणि ती टायरवर जास्त जेव्हा वेट येतो तेव्हा त्याला त्रास होतो. कुठलाही छोटासा काही कण आला तर त्याच्यावर दाबून ते पंक्चर होते. माझ्या इकडे जास्त सामानच नाहीये. तर किती किलो सामान पूर्ण प्रवासात होतं? एक 8-10 किलो बस. मग काही देशांमध्ये तू असशील तेव्हा थंडी असेल, कुठे पाऊस असेल, तेव्हा काय करायचंस मग? तर माझ्याकडे एक जॅकेट होता. तो बर्फामध्ये पण चालायचा. आपण जेव्हा शरीर आपला कुडकुडतो तर तो कुडकुडणं हे आपलं शरीर स्वतःला गरम करतोय. तर ते करू द्यायचं त्याला. बर. तर जास्त काही लागत नाही. आपल्या मनात असतो की इतका बर्फ आहे, इतका गरम आहे, असं पाहिजे तसं पाहिजे. जसं मी नेपाळमध्ये जेव्हा ट्रेकिंग करत होतो तेव्हा मला एक चायनाची मुलगी भेटली होती. तिचा ग्रुप तिला सोडून गेला होता. म्हणजे तू एव्हरेस्टला जेव्हा गेला तेव्हा? हो. तर त्यावेळी ती मुलगी मला टीस करत होती की तुझे जुते बघ कसे आहे, तू 2दा पडलाय, तर असे जुते असले पाहिजे ट्रेकिंगसाठी, हे ते. तर मी तिला म्हणालो असं काही नाही, मला जमतंय ते. तर त्याच वेळी एक माणूस आला, जे आपले योगी म्हणजे महाराज जे असतात, साधू असतात, तो माणूस येत होता. त्याच्या पायात काय पण नाहीये आणि त्याच्या अंगावर फक्त त्यांनी कमरेवर एक कपडा घातलाय त्यांनी. हो, छातीवर काय पण नाहीये. एका बाजूला त्यांनी ब्लँकेट
फक्त ठेवली आहे इथे हा. आणि हातात त्यांनी एक डब्बा ठेवलाय जेवण घेण्यासाठी. तर तो इतक्यातच जात होता वरती आणि त्याचा एकच प्रश्न होता मला, वरती थंड आहे का? तर मी त्याला म्हटलं नाही, तुम्ही पोचणार त्यापर्यंत गरम होईल. तर तो पण गेला आणि मला असं वाटलं की आपण किती या शरीराला जपतो, पण इतकं जपायची काय गरज नाही. तर त्याला थोडं त्रास व्हायला दिलं पाहिजे. वा. पण योगी, त्या प्रश्नाचं उत्तर न दिलं तू की तुझी सायकल महागाची आहे का खूप? नाही, 2011 मध्ये मी घेतली होती पुण्यातून. तर त्यावेळी असं नव्हतं की मला काही फॅन्सी सायकल घ्यायची आहे, फक्त एक साधारण सायकल होती. तर ते 15,000ची त्यावेळी भेटली होती. आणि गिअर आहेत त्याला? हो आहेत, पण असं माझं काही फॅन्सी गिअर नाही त्याच्यामध्ये. ते 7च गिअर आहे त्याच्यामध्ये. ओ. म्हणजे असं काही नाही आहे की तुम्ही लाखांची सायकल पाहिजे तुमच्याकडे, खूप सारे गिअर्स पाहिजे, ते आता तू जसं सांगितलं एकच जॅकेट होतं, असं काही नाही. एकूण जे काही आपण जगतो, जे आपले गोल्स असतात तिथपर्यंत आपल्याला जायचं असतं, हा सगळा माइंड गेम आहे. हो, आपण असं सांगतो की मला जर माझ्याकडे हे असलं असतं तर मी गेलो असतो. तर आपण हे स्वतःला बेवकूफ बनवतात की आपल्याकडे हे नाही म्हणून मी जात नाहीये, म्हणजे एक्सक्यूजेस. आलं तिथे. तर ते एक्सक्यूजेस असतात आपले. तर असं काही नाही आहे, जे तुमच्याकडे आहे तुम्ही करू शकता. तुम्ही आपले जे जरूरत ज्याला म्हणतात ते तुम्ही फक्त बाहेर पडवले की तुम्ही करू शकता लगेच, तुम्हाला थांबायची गरज नाही. योगी, तू फेसबुकवर होता, ट्विटरवर होता, पण एका देशामध्ये एका स्थानिक रिपोर्टरने तुझी एक स्टोरी केली आणि तू जगभर पोहोचलास. अझरबैजान. हो. ते नावच फार छान आहे. ते भाईजान येतं सारखं, अझरबैजान. तर ती स्टोरी सांग ना आम्हाला. त्या अझरबैजान हे इराणच्या जवळ आहे, इराणच्या अगोदरचा देश आहे. तर तिकडे एक शहर आहे, तो त्या देशाचा जुना कॅपिटल होता, खूप अगोदर त्याचा कॅपिटल होता. त्याचं नाव बेरदा म्हणून आहे. तर तिथे कोणीच जात नाही. तिथे कोणी टुरिस्ट जात नाही, कारण एक लांब कंट्री आहे ती आणि हा शहर थोडा बाहेर पडतो, म्हणजे बाजूला पडतो, कोणी जात नाही तिथे. तर मी फक्त असंच गेलो, असं काय हे नव्हतं की तिथून पण दुसरा रस्ता आहे म्हणून मी तिथून गेलो. आणि त्या शहरामध्ये पोचताच लोकांना असं वाटलं की अरे कोण आहे, आपल्या शहरात कोणी येत नाही, असं हा कोण आलाय. तर लगेच त्यांनी असं माझा घेराव केला की कोण आहे, म्हणजे कशाला, हे ते करून त्यांनी लगेच हॉटेल बुक केला की नाही तू इथेच थांब. लगेच अर्धा तासात तिथे 2-3 टीव्हीचे लोक आले आणि सगळ्यांनी सोबतच इंटरव्ह्यू घेतला आणि मग एक छोटंसं फिल्म सारखं बनवलं तिथे आणि ते संध्याकाळीच दाखवून दिलं त्यांनी. आणि मला माहिती नव्हतं. मी इंटरव्ह्यू झाला की मी परत हॉटेलला गेलो आणि सकाळी मी निघालो आणि सगळीकडे लोक थांबताय, अरे हा तोच आहे हिंदुस्थानी, ते हिंदुस्थानी म्हणतात. तर ते म्हणायचे हा हिंदुस्थानी आणि थांबायचे, सेल्फी घ्यायचे आणि सगळीकडे तेच की अरे तोच आहे. अरे सगळे म्हणजे कौतुकच झालं होतं की अरे कोण आहे. तर सगळ्यांना माहिती होतं का कोणीतरी येतोय. तर लोक असं थांबायचे की हा येणार आहे इथून. सेलिब्रिटी झालं असतं. हो, एकदम. एक माणूस होता, त्याचा एक मोठा 5 स्टार रिसॉर्ट होता, तो रस्त्यावर थांबला होता आणि तो घेऊन गेला मला आपल्या रिसॉर्टमध्ये आणि त्यांनी 2 दिवस तिथेच थांबवलं मला. हे असे योगायोग करत होते. एक फिल्म बघताना मध्येच काही लोक असं म्हणाले, तेव्हा एका माणसाच्या हातात राज कपूरचा फोटो होता. तो ह्याच देशामधला का? हो, हे बेरदाच्या अगोदर, म्हणजे दुसरा दिवस होता माझा अझरबैजानमध्ये. तर तिथे एक मिलिटरी कॅम्प होता. तर मी तिकडून जात होतो आणि ते सगळे मिलिटरीचे लोक मला बोलत होते, अरे इकडे ये. तर मी गेलो तिथे आणि त्यांच्यासोबत बसलो थोडा वेळ आणि मग ते म्हणाले तू इथेच थांबायचं, आज इथेच राहायचं. ते ट्रान्सलेटरवर सांगत होते इथेच थांबायचं. तर मला असं वाटलं ठीक आहे आपण थांबू. तर एक माणूस आपल्या घरी घेऊन गेला आणि त्याचे जे वडील होते
त्यांनी आपले सगळे अल्बम दाखवले, त्यांचे ब्लॅक अँड व्हाईट फोटोज त्यावेळीचे. तर त्यातला एक राज कपूरचा फोटो आहे त्याच्यामध्ये. आणि तो सगळं एरिया जो आहे सेंट्रल एशिया, तिथे आपले जे जुने मूवीज आहेत ते खूप फेमस आहे. तिकडच्या लोकांना आपले सगळे गाणे पण येतात जुने, जे जूत आहे जपानी, सगळं काही येतं ते. जॉर्जियामध्ये एकदा मी बसमध्ये जेव्हा मी थांबलो होतो विंटरसाठी, तर एकदा मी बसमध्ये लोकल ट्रान्सपोर्टसाठी मी घेतलं होतं. तिकडे एक म्हातारा माणूस सीटवर बसला होता आणि जागा नव्हती म्हणून मी उभा होतो. तर तो मला असं बघतो आणि म्हणतो की अरे हिंदुस्तानी, आणि असं त्यांनी म्हणून तो लगेच त्यांनी गाणं सुरू केलं, मेरा जूता है जपानी. त्यांनी पूर्ण गाणं ते सांगून दिलं, म्हटलं ते. तर त्याच्यासोबत मी पण सुरू झालं. आणि मग ते छान होता खूप एक्सपिरियन्स. पण या देशामध्ये तू हा अनुभव सांगितला, एकूणच जगभरात तू फिरलास, सायकलसाठीच नाही, एकूण कामासाठी पण. भारताची प्रतिमा कशी आहे बाहेर? तसं लोकांना जसं आपल्याला दुसऱ्या देशांचं काय माहिती नाहीये, तसं त्यांना ॲटलिस्ट त्यांना भारतात एक नाव आहे हे त्यांना माहिती आहे. तर आपल्याला जसं अझरबैजान माहितीच नाही, पण त्यांना माहिती की हिंदुस्थानी म्हणजे इंडिया. आणि पण त्यांना ते पण शिकार होतात त्यांच्या मीडियाचे. त्यांना पण आपले जे रेप केसेस असतात, जे कचरा असतो, त्यांना दिसतो तो. तर ते म्हणतात की नाही, मी जसं मी त्यांना कधी इन्व्हाइट करायचा, कधी या इंडियाला फिरायला, तर ते म्हणतात नाही, आम्ही बघितले तिथे खूप कचरा आहे, खरं आहे का? आणि तिकडे मुलींना रेप होतो, हे खरं आहे का? तर काही मुली पण असं म्हणतात की नाही, मी तिथे नाही जाणार एकटी, कारण काय पण होऊ शकतं तिथे, म्हणजे डर आहे मला. तर ते खरं पण आहे. त्यांना ते तितकं त्यांना सांभाळून घ्यायला पाहिजे जेव्हा ते इंडियाला येतात. तर हे इमेज आहे आपली, ती वाईट आहे, पण आहे अशी, काय करावं. तुझ्या एकूण प्रवासामुळे, तुझ्या लोकांशी आपुलकीने बोलण्यामुळे त्याच्यामध्ये थोडाफार फरक पडला असेल ना, की माणसं ऍटलिस्ट चांगली आहेत, जसं तू म्हणतो की माणसं सगळीकडची चांगली आहेत, असं त्यांनाही वाटलं असेल. तर कधी कोणी असं फक्त म्हणजे प्रश्न विचारायचे म्हणून काही लोक विचारतात, तर ते काय असे थोडे वेगळे असतात. तर ते असे विचारायचे की तुमच्या कंट्रीमध्ये सगळे रेप करतात का? तर वाईट आहे. तर मी त्यांना म्हणायचो की मी तुमच्या घरी आलोय, मी तुमच्या मुलीचं रेप केलंय का? नाही ना. तर मग मी सगळे कसे काय सेम असतील? आणि मग काय म्हणायचं मग त्यांना? मी त्यांना इतकंच म्हणायचो की तुम्ही मला बघा, मी काय रेप केलेलं नाही जीवनात. बरोबर. तर त्यामुळे अवघड प्रश्न आहेत, अवघड वाटांवरून तू गेलंस. योगी, मला सांग, 2-3 प्रश्न एकत्र विचारणार आहे मी, की एवढ्या देशांमधला सगळ्यात अवघड रस्ता कुठला वाटला? आवडता देश तर तू सांगितलेला आहेस. आपली वाटणारी माणसं कुठे भेटली? आणि पोट भरल्यावरती सुद्धा बोट चाखावी असे अन्नपदार्थ कुठल्या देशातले होते? सगळ्यात अवघड रस्ता तजिकिस्तान. आता खूप स्थान कंट्रीज आहेत, तर लोकांना प्रश्न होतो की कुठे आहे. तर तजिकिस्तान हा अफगाणिस्तानच्या जवळचा देश आहे. तिकडचा जो रस्ता आहे तो खूप उंच जातो, 4650 मीटरवर तो वरती जातो. तू गेलास त्याच्यावर? हो, तो सेकंड हायेस्ट मोटरेबल रोड आहे तो. तर त्याला पामीर हायवे म्हणतात. आणि म्हणजे तिथे बर्फ असतो, सगळं काय असतो. हा फोटो जो आहे तो पण तिथलाच आहे. आणि तो तिथे हायवे म्हणतात त्याला, पण तिथे डांबर नाहीच आहे. आणि तो असायचा डांबर अगोदर, जेव्हा रशिया सोव्हिएत एकच देश होता, तेव्हा तिथे डांबर व्हायचा. पण जेव्हा ते तुटले तेव्हा त्यांच्याकडे पैसे नव्हते, तर मग ते रस्ता खूपच वाईट झाला आणि आता तिथे डांबरच नाही. तर पण आता पण ते पामीर हायवे आहे. आणि रस्ता खूप खराब आहे. तर मला म्हणून ह्या सायकलचं खूप कौतुक होतं की इतका खराब रस्ता, इतके तिथे खड्डे, म्हणजे खड्ड्यांमध्ये रस्ता. तर
ती कसं काय जमली मला नाही माहीत. पुण्याची असल्यामुळे. आणि जेवण मला असं वाटतंय की जेव्हा आपल्याला भूक लागली असते तेव्हा सगळंच जेवण आपल्याला खूप छान वाटतं. वा वा वा. पण इराण परत परत जेवणामुळे इराण जावं लागणारच आहे तुम्हाला. मी म्हणतो सगळ्यांना जायला पाहिजे इराणला. अच्छा, चला सगळ्यांनाच जायचंय. वऱ्हाड घेऊन वऱ्हाड निघालं इराणला. गमतीचा भाग आहे. पण हे सगळं झालं, मग वजन वाढलं का इराणमध्ये? थोडंसं. थोडंसं. हो. बर, हे सगळा प्रवास करून तू भारतामध्ये आलास. इथल्या सायकल प्रेमी लोकांनी तुझं ठिकठिकाणी स्वागत केलं, पण त्यांना समजलं कसं की तू परत म्हणजे येतोयस, वाटेवर आहेस आता? ते म्यानमारचा जो प्रसंग होता बॉर्डरचा, त्यावेळी जे एका पोलिसांनी मणिपूरचा जो कॅपिटल आहे इम्फाल, तिथे एक सायकलिस्ट आहे, तो भारतात खूप फिरला आहे. त्याचा एक हात नाही आहे, म्हणजे तो पॅरालाइज्ड आहे, एक हात आहे त्याचा, तो एका हाताने सायकल चालवतो. तर त्याची आणि त्या पोलिसाची काहीतरी म्हणजे तो ओळखतो त्याला. तर त्या पोलिसांनी त्याला सांगितलं. तर जेव्हा मी इम्फालला पोचलो त्यावेळीच त्याचा फोन येत होता मला की तू माझ्या घरी थांबणार आहे, माझ्या घरी थांबणार आहे. तर मी त्याच्या घरी थांबलो आणि मग त्यांनी नाशिकमध्ये एक किशोर म्हणून आहे इथे, एक त्याचा मित्र, आता माझा मित्र आहे तो. तर त्याला सांगितलं की तुला माहिती आहे का कोणीतरी नाशिकचा आलाय सायकलिस्ट असं तसं. तर त्यांना कोण आहे, कोण योगेश गुप्ता, आमच्या ग्रुपमध्ये नाही येतो असा कोणी. तर त्यांना तेव्हा कळलं की कोणीतरी नाशिकचा आहे. तर मग तो टचमध्ये होता माझ्या. जेव्हा मी महाराष्ट्रात एंटर झालो मग त्यांनी सगळीकडेच कॉन्टॅक्ट दिला, जलगाव, हे मालेगाव, सगळीकडे मग तुझे सत्कार झाले. तू घरापर्यंत आला. तो प्रवास काही घेणार नाही आता खरं म्हणजे वेळेअभावी हा पण प्रश्न घेत नाही. फक्त एक तुम्हाला सांगते की 31 देशांमध्ये फिरला, अनेक देशांमध्ये, इवन धुळ्यामध्ये सुद्धा असं झालं की अपार्टमेंटची चावी योगीला देऊन टाकायचे, ते लोक घरीही नसायचे. आणि अशा पद्धतीने लोक एकमेकांशी अजूनही वागतात. तर त्या लोकांसाठी मला असं वाटतं एकदा टाळ्या वाजवूयात आपण. आणि योगेशचा योगी कसा झाला हा या प्रवासात कळलं, त्यामुळे तो प्रश्न आता घेणार नाही मी. पण हे बघ योगी, आज ही मुलाखत ऐकण्यासाठी वेगवेगळ्या कारणांनी लोक आलेली आहेत. कोणाला उत्सुकता आहे की कसा दिसतोय हा माणूस, कोणी येऊन सायकल बघून जात होते मघाशी. ही केवढी छोटी मुलं बसली आहेत बघ इकडे. इकडच्या काही मंडळींपैकी पण असतील की ज्यांना वाटतं की हे सगळं आपण असं काहीतरी ऑफबीट करून बघावं, सायकलच असं नाही पण काहीतरी करावं. तर हा ध्यास, पॅशन, वेड हे कुणीही करू शकतं का? हो, त्याला काही रेस्ट्रिक्शन नाही आहे. तुमच्या फक्त मनात असलं पाहिजे की मला मी जे जीवन जगतोय ते मला आवडत नाही आहे, किंवा काहीतरी मधी चालू आहे. तर काहीतरी मधी चालू आहे ते काय आहे त्याची क्युरिओसिटी असली पाहिजे. तर ते फक्त असेल, आणि जर तुम्ही निश्चय केला की मला करायचं आहे, ते बघायचं आहे काय चालू आहे, तर ते करू शकता तुम्ही. त्याचं एक खूप सोपं पर्याय आहे की तुम्ही दिवसात जितकं वेळ तुम्हाला भेटेल तुम्ही एकटे राहा. जरुरी नाही की तुम्हाला हिमालयाला जायचं आहे की सायकल घेऊन कुठे निघून जायचं आहे, असं काही गरज नाही. तुम्ही फक्त एकटे राहा. जितकं गरज नाही बोलायची तिथे नाही बोलायचं, त्याचे भांडणच होतात. तर गप्प राहून आपलं जितकं वेळ एकटे राहायला आलं तुम्हाला, तुम्ही राहा. आणि ते हळूहळू तुमच्यामध्ये जे चालू आहे ते तुम्हाला ऐकण्याची क्षमता येईल. आणि तुम्हाला असंही माहिती पडेल की तुम्ही किती सॉर्ट आउट होताय मध्ये. ते त्रास होतात लोकांना कधी वाटतं की मला डिप्रेशन होतंय, मी खूप सॅड आहे, मला लोनलीनेस वाटतोय. तर हे सगळं आपोआप तुम्हाला कळेल की याचं काहीही मोठं काय करायची काय गरज नाही आहे. एकच छोटंसं सोल्युशन आहे, एकटे राहा. जितकं वेळ असेल, ब्रेकमध्ये पण करू शकता तुम्ही. आता कोणीतरी काय काम केलं, 10 मिनटं एकटे टाईम भेटतं, एकटे राहिलं, त्याच्यात पण तुमचं काहीतरी सॉर्टिंग चालू होईल आपोआप. ते नंतर कळेल तुम्हाला, एकदम नाही कळणार. एक थोडा वेळ
पास द्यावा झाला लागेल की त्याला. की आपोआप कळेल हा मी ते आता विचार सोडूनच दिलाय. पण इस्पेशली ज्यांना सायकल चालवायची आहे हा. त्यांना काय सांगशील? अं, मी म्हणतो रेस नका करू. कारण ऑलरेडी आपण कामामध्ये खूप रेस करतो हो आणि सायकलवर पण जर तुम्ही रेसवर आले हो तर तुम्ही काय वेगळं नाही केलं मग. हां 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 तर सायकल घ्या, सायकल चालवा, पण त्यात कॉम्पिटिशन नका करू की मी किती लांब जाणार, किती जास्त चालवणार, किती कमी वेळात चालवणार. तुमचं जर ते प्रोफेशनल लेवलवर तुम्हाला त्याचं पॅशन असेल तर तुम्ही करा, पण फक्त दुसरे करतायत हे म्हणून मी आजची सायकल घेऊन करतोय ते नका करू. योगी पैसे किती लागले, काय कसं काय मॅनेज केलं, पण ते तो सांगायला तयार नाहीये. त्याचं काय कारण आहे? दोन छोटे कारण आहे. छोटेच कारण आहे. एक तर जास्त पैसे लागत नाही कारण सायकलिंग हे फ्री आहे. आणि राहायला मी टेंटमध्ये राहायचो किंवा खूप कमी वेळ मी हॉटेल किंवा हॉस्टेल काय पर्याय नसेल तिथे मला असं वाटलं की ते सेफ नाही आहे म्हणून मी ते ऑप्शन घेतलं. तर जास्त वेळ काय हॉटेलमध्ये राहायची मला काही गरजच पडली नाही. तर ते पण खर्च नाही आणि जेवणाचा खर्च खूप कमी असतो. तर ॲक्च्युली खर्च जास्त झालंच नाही आहे. तर मी त्याचं हे पण नाही ठेवलं आहे, अकाउंट पण नाही ठेवलं आहे. आणि दुसरं मला असं वाटतं की जर मी आज मला माहीत पण नाही, खरं मला माहीत नाही की किती खर्च झाला आहे आणि मला काही बघायची गरज पण नाही. पण जर मी बघून हे बघितलं, काढू शकतो मी ते, आणि मी बघितलं की इतके पैसे आहेत आणि मी आज सांगितलं की इतके पैसे आहेत, तर काही लोक ते एक्सक्यूज घेतील की माझ्याकडे जर इतके पैसे असतील तरच मी असं काय करणार. तर ते नको व्हायला. तर ते लोकांना एक नवीन एक्सक्यूज नको. अगदीच. 1.5-2 तासाच्या पेक्षा जास्त वेळ झालेला आहे की आपण योगीशी गप्पा मारतोय. कार्यक्रम सुरू होऊन तर 2.25 तास झालेले आहेत योगी. तर कुठेतरी थांबायला लागणार आहेत. तुमच्या मनामध्ये अजूनही काही या व्यतिरिक्त प्रश्न असतील पण वेळ परमिशन देणार आपल्याला नाहीये बहुतेक. योगी, या मुलाखतीची सांगता जी आहे ती पुन्हा त्या गुणगुणण्याने झाली तर बहार येईल. तर ते गाणं फारसीचं आहे आणि ते जसं आपण म्हणतो ना पाऊस आला का खूप रोमॅन्टिक होतो वातावरण. तर ते त्याच्यावरच आहे की तो म्हणतोय की पाऊस आलाय आणि त्याला काय जबान नसते, म्हणजे त्याची काय लँग्वेज नसते. तर त्याला तो एक्सप्लेन करतोय. तर सगळे शब्द मला पण नाही समजत आहे आणि त्याचं प्रोनाऊन्सिएशन पण रॉंग असेल. तर काही चूक झाली तर तुम्हाला पण नाही समजणार. तसंही आम्हाला समजणार नाही, पण तू आम्हाला इराणला घेऊन जातोय सत्ता. बेजान बारून ते बारानून पेरूये पेलकाये खस्ता. बेजान बारून तुम्ही दुनी हनुजम या देऊन खस्ता. बेजान बारून ते बारानून पेरूये पेलकाये खस्ता. बेजान बारून तुम्ही